नमस्कार. आज आपण खानदेशातील सर्वांच्या आवडीचे चिवडीचे भेंडके पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर बऱ्याच भागांमध्ये या भेंडक्यांना फुनके किंवा मुठे सुद्धा म्हटलं जातं. तर हे फुनके दही किंवा ताकाच्या कढी सोबत खाल्ले जातात. यामध्ये डाळींचा वापर असल्यामुळे पौष्टिक आणि चविष्ट हा पदार्थ लागतो. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपल्याला फुनके बनवण्यासाठी 2 वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. तर हे 3 ते 4 लोकांसाठीचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या डाळीमध्ये आपल्याला अर्धी वाटी चवळीची डाळ घालायची आहे. चवळीची डाळ घातल्यामुळे फुनके मऊ आणि नरम येतात. त्यानंतर दोघं डाळ मिक्स करून आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर सकाळी फुनके बनवायचे असतील तर तुम्ही रात्रभर डाळ भिजत घालायची आहे. त्यानंतर इथे पाणी काढून टाकल्यानंतर मी 2 ते 3 वेळा पाणीने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून 5 ते 6 तासांसाठी डाळ भिजत घालायची आहे. त्यानंतर चिवळीची भाजी कशी निवडायची ते आपण बघणार आहोत. तर चिवळीची भाजी निवडताना आपल्याला भाजीतील पिवळी झालेली पानं, भाजीच्या ज्या काही जाडसर काड्या असतील तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. भाजीच्या काड्यांना काही मूळ आलेली असेल ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी भाजी सर्व निवडून घेतलेली आहे. भाजी निवडून झाल्यानंतर जे काही काडी किंवा भाजीमध्ये काही काडी कचरा असेल, मुळं असतील तर ती आपण सर्व काढून टाकलेले आहेत. त्यानंतर ही भाजी जमिनीवरती अगदी मातीमध्ये उगली जाते. त्यामुळे आपल्याला या भाजीला पाणी कोमट करून घ्यायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये 2 चमचे मीठ घालून मिठाच्या पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मिठाच्या पाण्याने धुवून झाल्यानंतर आपल्याला एक वेळेस साध्या पाण्याने सुद्धा ही भाजी धुवून घ्यायची आहे. भाजी धुवून झाल्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये पाणी निघेपर्यंत निथळत ठेवायची आहे. तर आम्ही या भाजीला चिवडीची भाजी म्हणतो. तुम्ही या भाजीला कोणत्या नावाने ओळखतात तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. 5 ते 6 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता हरभरा डाळ अगदी व्यवस्थित फुलून वर आलेली आहे. हरभरा डाळ भिजण्यासाठी वेळ लागतो म्हणून आपल्याला ही डाळ रात्रभर किंवा मग 5 ते 6 तासांसाठी व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर डाळ भिजल्यानंतर आपल्याला हे पाणी सर्व काढून टाकायचं आहे. डाळीतलं सर्व पाणी काढून झाल्यानंतर डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी-थोडी टाकून दळून घ्यायची आहे. डाळ दळताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. पाणी न घालताच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ व्यवस्थित बारीकसर अशी दळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला बारीकसर अशी डाळ दळून घ्यायची आहे. तर या डाळीच्या बॅटरमध्ये आपल्याला भाजी चिरून घालायची आहे, मीठ घालायचं आहे. त्यामुळे डाळ पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून आपण पाणी न घालता सुरुवातीला डाळ दळून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपण पाणी न घालता सर्व डाळ दळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण मसाला तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला 1 लसणाचा कांदा सोलून घ्यायचा आहे. 2 चमचे धणे घ्यायचे आहेत. अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तर मिरचीच्या तिखटपणानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर जी राहिलेली डाळ आहे ती सुद्धा आपण मसाल्यामध्ये घालायची आहे म्हणजे मसाला व्यवस्थित बारीकसर दळला जातो. तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित असा मसाला बारीकसर दळला गेलेला आहे. त्यानंतर या बॅटरमध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला खायचं नॉर्मल तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळीचं बॅटर हलकं होतं आणि फुलके सुद्धा हलके होतात. त्यानंतर सर्व मसाला आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
हळद घालताना आपल्याला अगदी थोडीशीच हळद घालायची आहे. हळदीमुळे सुद्धा फुनके कडक होतात, म्हणून आपल्याला थोडीशी कलर येण्यासाठीच हळद घालायची आहे. त्यानंतर आपण चिवळीची भाजी चिरून घेणार आहे. तर भाजी चिरताना आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायची आहे. चिरलेली सर्व भाजी आपल्याला डाळीच्या बॅटरमध्ये घालायची आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व भाजी आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीला आपल्याला सर्वदूर तेल लावून घ्यायचं आहे. चाळणीला तेल लावल्यामुळे जे आपण फुनके चाळणीवरती ठेवतो ते चिटकत नाही. चाळणीला तेल लावून झाल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या पद्धतीने पाण्याने हात ओला करून घ्यायचा आहे आणि गोळे वळत जायचे आहेत. पाण्याने हात ओला केल्यामुळे पीठ हाताला चिटकत नाही आणि गोळे वळताना अगदी पटापट वळले जातात. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी लांबटसर असे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही चाळणीऐवजी इडली कुकरचा सुद्धा वापर करू शकता. गावाकडे हे फुनके बनवण्यासाठी केळीच्या पानाचा उपयोग होतो. केळीच्या पानामध्ये हे स्टीम केले जातात. तुम्ही येथे बघू शकता अगदी सर्व फुनके वळून तयार झालेले आहेत. त्यानंतर या सर्व फुनक्यांना आपण पाण्यावरती वाफवून घ्यायचं आहे. इथे पाणी सुद्धा गरम झालेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने त्यावरती चाळणी ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी फुनके व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता टूथपिक फुनक्यांमध्ये घातल्याबरोबर अगदी अलगदपणे वर येते आणि टूथपिकला अजिबात पीठ चिटकलेलं नाहीये. म्हणजे व्यवस्थित फुनके स्टीम झालेले आहेत. त्यानंतर हे सर्व फुनके आपण आता काढून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता फुनके अगदी व्यवस्थित अलगदपणे निघत आहे. हाताला किंवा चाळणीला कुठेही स्टिकीपणा जाणवत नाहीये. म्हणजे फुनके व्यवस्थित स्टीम झालेले आहेत. तर इथे पहिली बॅच फुनक्यांची तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण राहिलेल्या बॅटरचे सुद्धा फुनके तयार करून घेणार आहे. खानदेशामध्ये फुनके खाताना या पद्धतीने फुनक्यांना चुरलं जातं आणि त्यावरती थोडंसं तेल घेतलं जातं आणि सोबत साईडला दह्याची किंवा ताकाची कढी घेतली जाते आणि कढीसोबत हे फुनके खाल्ले जातात. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने फुनक्यांना चुरून घ्यायचं आहे. त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. तर या पद्धतीने कढी टाकून फुनके खाल्ले जातात. तर खूप चविष्ट आणि पौष्टिक हा पदार्थ आहे. तर नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबा. म्हणजे मी टाकलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.